बऱ्याचदा एखादी घटना घडते आणि आपल्याला वाटतं की ही घटना हा प्रसंग ह्याआधीसुद्धा घडून गेला आहे. आपल्याला असं वाटलं की आपण दुर्लक्ष करतो नाही. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती गोष्ट तुमच्या आमच्यासारख्याच एका साध्या मुलीची आहे, कॉलेज गोईंग रश्मी टोके ह्या मुलीची. रश्मी तशी एकदम हॅपी गो लकी काइंड ऑफ मुलगी. कॉलेजमध्ये तशा अगदीच थोड्या मैत्रिणी तिला होत्या, पण ज्या होत्या त्यांना ती बरीच करमणूक करून द्यायची. कधी कविताच वाचून दाखवेल, कधी गाणी गाईल. अभ्यासात फार काही हुशार नव्हती, पण मैत्रिणींच्या सपोर्टमुळे पासिंग पुरते मार्क्स मिळवायची. तिचे छंद काहीसे निराळेच होते. अद्भुत गोष्टींबद्दल वाचायला तिला फार आवडायचं. या जगात ज्या काही मिस्टिरियस गोष्टी आहेत, मग ती जुन्या वाड्याची रहस्य असोत नाहीतर जादूटोण्याबद्दल मंत्रतंत्राबद्दलची माहिती असो, या सगळ्या गोष्टींबद्दल तिचा खूप विश्वास होता. आणि बऱ्याच इम्पॉसिबल वाटणाऱ्या गोष्टी या जगात असतात असं तिला वाटायचं. मैत्रिणींसमवेत असताना एखादी घटना घडली की हिचं एकच म्हणणं असायचं, कुठलीही घटना पहिल्यांदा घडत नसते, ती घटना ह्याआधी घडून गेलेली असते आणि ती सेम घटना परत घडावी यासाठी कुठली तरी शक्ती कार्यरत असते. तिचं हे वाक्य ऐकलं की सगळ्या मैत्रिणी चक्रावून जायच्या. तिच्या ह्या विचित्र वाक्याकडे सगळेच जणं जवळजवळ दुर्लक्ष करायचे, पण एक दोन वेळा त्यांच्याच कॉलेजमध्ये घडलेले प्रसंग ह्याआधी कधी आणि कुठे घडलेत हे तिने सांगितलं होतं. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर कॉलेजच्या एका डिपार्टमेंटच्या प्रोफेसर दुसऱ्या कॉलेजने चांगला जॉब ऑफर केला म्हणून सोडून गेल्या, तेव्हा रश्मी म्हणाली होती ही सेम घटना 9 वर्षांपूर्वी घडलेली आहे आणि आज नंतर ही घटना परत घडू शकते. म्हणतात ना, हिस्ट्री रिपीट्स, तसंच काही. सब रश्मीची अजून एक विचित्र सवय म्हणजे तिला फोटोत येणं मुळीसुद्धा आवडत नव्हतं. तिने मैत्रिणींना सक्त ताकीद देऊन ठेवली होती, तुम्हाला काय हवे तितके फोटोज काढायचे तेवढे काढा, पण मला फोटोत घ्यायचं नाही कारण मला ते आवडत नाही. जर तुम्ही मला फोटोत घ्यायचा प्रयत्न केलात तर तुमच्याशी असलेली मैत्री मी तोडून टाकेन. रश्मी तशी खूप चेअरफुल गर्ल होती, त्यामुळे तिच्या मैत्रिणींनी तिची ही अटसुद्धा मान्य केलेली होती. तिच्या घरूनही तिला फार काही ऑब्लिगेशन्स असतील असं वाटत नव्हतं, कारण बाकी मैत्रिणींना जसे कधी कॉलेजमध्ये उशीर झाला तर घरून फोन यायचे, रिझल्ट किंवा परीक्षेच्या वेळी पेरेंट्स वगैरे सोडायला यायचे, तसं हिला कधीच फोन आले नाहीत किंवा कधीच कोणी सोडायला आलं नाही. बरं, बाकी सगळ्यांच्या बर्थडे पार्टीजना त्या त्यांच्या घरी बोलवायच्या, पण रश्मीनी मात्र कधीही कोणाला घरी नेलं नाही. कायम घरी नाही ग जमणार, मी कॉलेजमध्येच देते ना पार्टी, असं सांगायची. रश्मीच्या ह्या स्वभावाची जवळजवळ तिच्या मैत्रिणींना सवयच झाली. एखादी घटना घडल्यावर त्यानंतरच्या तिच्या मैत्रिणींच्या रिॲक्शन्स काय असतील हे सुद्धा ती एकदम करेक्ट सांगायची. आणि तुला कसं कळलं असं विचारल्यावर ठरलेलं तिचं पेट उत्तर द्यायची, हिस्ट्री रिपीट्स. तर अशा ह्या रश्मीच्या कॉलेजची एकदा ट्रीप ठरली. ट्रीप होती एका सुंदर बीच असलेल्या ठिकाणी. रश्मीच्या सगळ्या मैत्रिणी ट्रीपला जाणार होत्या, त्यामुळे रश्मीलाही ट्रीपला चल ना असा आग्रह करायला लागल्या. सुरुवातीला नाही नको म्हणत अखेर रश्मीसुद्धा ट्रीपला जायला तयार झाली. ट्रीप तशी 2-3 दिवसांची होती. ट्रीप निघाली, बस सुटली. बसमध्ये नेहमीच जशा बाकीच्या ट्रिप्सना गाणी बजावणी चालू असतात तशीच यासुद्धा ट्रीपमध्ये गाणी बजावणी चालू होती. रश्मीची मैत्रीण वर्षा बऱ्याच दिवसांपासून ह्या वर्षावर एका वाईट मुलाची नजर होती. ह्या बसमध्ये सुद्धा तो होता, त्यामुळे तिला चिडवण्याचे प्रकार आणि हे सगळं सुरू झालं. पुढे काय घडणार याची कल्पना रश्मीला होती. रश्मीने तिच्या बाकीच्या मैत्रिणींना सांगितलं की वर्षाला वेळीच तिचा राग शांत करायला लावा, नाहीतर ती चिडून कदाचित त्याच्या कानफटात मारेल. तिच्या मैत्रिणींनी तिला हसण्यावारी घेतलं नेहमीसारखंच, पण राग सहन न होऊन या मुलीनी वर्षानी त्या मुलाला मारलं आणि रश्मीचं ते पेटवाक्य परत एकदा खरं ठरलं, हिस्ट्री रिपीट्स. तरी कॉलेज ट्रीप आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचली.
सगळ्या मुलामुलींनी कपडे वगैरे चेंज केले, सगळे फ्रेश झाले आणि बीचवर निघाले. बीच म्हणजे काय, तरुण तरुणींसाठी असा जिव्हाळ्याचा विषय, त्यामुळे बीचवर जाण्यासाठी सगळेच जण एक्साइटेड होते. बीचवर पोहोचल्यावर मुलामुलींचे ग्रुप्स केले गेले, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून स्टुको म्हणजे स्टुडंट्स काउन्सिलच्या काही विद्यार्थ्यांना नेमलेलं होतं. रश्मी आणि तिच्या मैत्रिणी पाण्यात उतरल्या, हसत खेळत टाइमपास करत सेल्फीज काढत त्या मस्त रमल्या होत्या. पण रश्मी मात्र एकाही फोटोत यायला तयार नव्हती, नेहमीसारखीच. तुमचे फोटोज मी काढते असं म्हणत कॅमेरा हातात घेत ती मस्त फोटो काढत होती. इतक्यात तिच्या मैत्रिणीला, वर्षाला, स्टुकोमधल्या कोणीतरी हाक मारली. काहीतरी काम असेल म्हणून वर्षा गेली आणि ह्या बाकीच्या परत टाइमपास मजामस्ती करायला लागल्या. बराच वेळ झाला पण वर्षा काही यायचं नाव घेईना. रश्मी आणि तिच्या मैत्रिणी स्टुको मेंबर्सना विचारायला गेल्या तेव्हा त्यांना तिच्याबद्दल काहीच माहीत नाही असं त्यांनी सांगितलं. त्या मैत्रिणी आता वर्षाला शोधायला लागल्या होत्या. स्वतः एक जुजबी शोध घेऊन ती सापडत नाही म्हटल्यावर त्या सरळ शिक्षकांकडे गेल्या. त्या शिक्षकांना या प्रकाराबद्दल सांगितलं. मग शिक्षकांनी शिट्ट्यांचे कॉल देऊन गोळा केलं. हळूहळू सगळी मुलं जमा होत होती, अजून काही मुलं यायची बाकी होती. इतक्यात सर सर मॅडम अहो लवकर इकडे या, ते बघा पाण्यात काय आहे, कोणीतरी ओरडत आलं. सगळेजण तिकडे धावले आणि बघतात तर काय, पाण्यात वर्षा पडली होती. सुरुवातीला त्यांना वाटलं की ती पाण्यामुळे बेशुद्ध झाली असेल, पण जेव्हा तिला बाहेर काढलं तेव्हा समजलं तिचा जीव गेला होता. रश्मी आणि तिच्या मैत्रिणींना खूप वाईट वाटलं. तिच्या मैत्रिणींना तर राहून राहून गोष्टींचा उलगडा होत नव्हता, कारण पाण्याचा धोका वाटला तर वर्षा ओरडली असती, हक्क मारली असत्या, पण यातलं काहीच झालं नाही. रश्मीच्या मैत्रिणी ओक्साबोक्शी रडत होत्या, पण रश्मी शांतच होती. त्यातल्या एकीने रश्मीला न राहून विचारलं, अगं तू एवढी शांत कशी राहू शकतेस, आपली मैत्रीण आपल्याला कायमची सोडून गेली, तरी तू शांत कशी, की आताही हिस्ट्री रिपीट्स असं म्हणून तू गप्पा बसणारस. रश्मी आत्तापर्यंत शांत होती, पण आता बोलायला लागली. हो, हिस्ट्री रिपीट्स, वर्षाचा जीव गेला, खूप वाईट झालं, पण तिचा मृत्यू झाला नाही आहे, तो घडवून आणला आहे. तिचं हे वाक्य ऐकून तिच्या मैत्रिणी भूत बघितल्यासारखं तिच्याकडे बघायला लागल्या. आपण येताना बसमध्ये ज्या मुलाला तिने कानफटात मारली होती तो तेव्हा जरी शांत बसला असला तरी सगळ्यांसमोर अपमान झाल्यामुळे तो भयंकर चिडलेला होता, सुडाग्नीत जळत होता. ज्या मुलीने माझा अपमान केला तिला मी सोडणार नाही असं त्याने ठरवलं. आज आपण पाण्यात मजामस्ती करत असताना वर्षाला कोणीतरी बोलावलं. स्टुकोमधल्या मुलांना मॅनेज करून त्यानेच तिला बोलवलं होतं, तिला जाब विचारण्यासाठी. त्यांच्यात थोडीशी झटापट झाली, तिच्या मानेवर त्याने हातानेच वार केला, पण एक्झॅक्ट पॉईंटला मार बसल्यामुळे ती बेशुद्ध झाली. त्यानंतर त्याने कोणालाही न कळता 4-5 मुलांची मदत घेऊन वर्षाला पाण्यात आणलं. ती बेशुद्ध असल्यामुळे तिच्या नाकातोंडात पाणी गेलं, ती हाका मारू शकली नाही आणि त्यातच. अगं पण हे सगळं तुला कसं माहीत, आणि तुला हे माहीत होतं तर वर्षाचा जीव का नाही वाचवलास तू? कारण मी तुम्हाला आधीच सांगितलंय, कुठलीही घटना पहिल्यांदा घडत नसते. ही घटना याआधीसुद्धा घडून गेली आहे, सेम पद्धतीने, सेम जागेवरती, 4 वर्षांपूर्वी. दुसऱ्या दिवशी पेपरात मोठं हेडिंग होतं, कॉलेज तरुणीचा पाण्यात बुडून मृत्यू, आणि त्या दुर्दैवी तरुणीचं नाव काय होतं माहिती आहे? रश्मी टोके. हे सांगून रश्मी गूढ हसली आणि तिथून निघून गेली ती कायमचीच.